नमस्कार. कोणताही दिवस स्पेशल बनवायचा असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. बनवायला अगदी सोपी आणि चवीला अप्रतिम चवीची ही पेढा किंवा बर्फी कोणत्याही सणाचं आकर्षण नक्कीच ठरेल. तर नक्की ट्राय करून पहा. चला याची रेसिपी पाहून घेऊयात. ही रेसिपी अगदी झटपट होते. सो त्यासाठी मी 1 कप किंवा 1 मोठा कप भरून नॉर्मल गाईचं किंवा म्हशीचं दूध घेतले. फक्त हे नॉर्मल टेम्परेचरवरती असावं, खूप जास्त थंड नाही आणि खूप जास्त गरम नाही. यामध्ये आता मी 1 कप स्किम्ड मिल्क पावडर ॲड करते. स्किम्ड मिल्क पावडर म्हणजेच प्युअरली दुधापासून जे वाळवलेले त्याची पावडर असते ती असते. नॉर्मली आपण दुकानांमध्ये नेस्लेची किंवा कोणत्याही ब्रँडची डेअरी व्हाईटनर आपण पाहतो ते सुद्धा मिल्क पावडरच असते, पण हे प्युअर 100% दुधापासून असते. आणि ती जी आपण नॉर्मल डेअरी व्हाईटनर पाहतो ते थोडंसं त्यामध्ये बाकीचे इन्ग्रेडियंट मिक्स असतात. पण जर तुम्हाला शक्यतो मिल्क पावडर घ्यायची असेल तर हीच घ्या, स्किम्ड मिल्क पावडर. ही मी ऑनलाईन मागवली होती. तुम्ही जर मोठ्या दुकानांमध्ये गेला तर ती इझिली मिळून जाते. जर नाही मिळाली तर तुम्ही नेस्लेची डेअरी व्हाईटनरसुद्धा यूज करू शकता. आता काय करते आहे, पूर्ण 1 कप दुधामध्ये 1 कप मी मिल्क पावडर ॲड केली आहे आणि हे प्रॉपरली हळूहळू मिक्स करत गेली आहे. तर यामध्ये काय करायचं आहे, गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत. नेक्स्ट यामध्ये पाऊण कप पिठी साखर ॲड करायची आहे. जर तुम्हाला गोड जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता, पण पाऊण कप नॉर्मल मस्त लागते बर्फी. तर हे छान असं हे मिक्स करून झालेलं आहे. तर तिन्ही इन्ग्रेडियंट तुम्ही पाहू शकाल अशा पद्धतीचं बॅटर आपलं तयार झालं आहे. काय करायचं आहे, एका पॅनमध्ये सपाट असावे पॅन, जेणेकरून आपल्याला ते मिक्स करता येईल. यामध्ये 1 चमचा तूप घालायचं आहे. तूप मेल्ट झालं की त्यामध्ये आपण जे बॅटर बनवलं होतं ते ॲड करायचं आहे. आता एकदम गॅसची फ्लेम मंद ठेवायची आणि हे कंटिन्युअसली आपल्याला मिक्स करत जायचं आहे. लक्षात घ्यायचं की जर आपण स्टॉप केलं तर ते खाली लागू शकतं. सो प्रॉपरली यामध्ये मी कंटिन्युअसली मिक्स करत जाते आणि गॅसची फ्लेम एकदम लो आहे. सो याला आपण एकदम घट्ट होईपर्यंत असंच मिक्स करत राहायचं आहे. हे बॅटर खाली लागण्याची शक्यता असते, सो नॉनस्टिकचा पॅन यूज करा. सो साधारणतः 5 ते 7 मिनटानंतर असं टेक्स्चर आलेलं आहे. सो हे हळूहळू घट्ट होत राहते. त्यामध्ये काय करायचं आहे, मध्यंतरी 1 चमचाभर तूप पुन्हा ॲड करायचं आहे. खूप जास्तही नाही घालायचं. मी 1 चमचा तूप ॲड केलं आहे. पुन्हा हे छानसं असं मिक्स करत राहते. पुन्हा 2 ते 3 मिनटानंतर तुम्ही याचं टेक्स्चर बदललेलं पाहाल. याचा छानसा असा गोळा तयार होतो आहे, तुम्ही पाहू शकाल. आता हे एकदम एकजीव झालेलं आहे. तर एकदा चेक करून पाहायचं, म्हणजे एक छोटासा गोळा तयार करायचा. त्याचा जर हाताला चिपकत वगैरे नसेल तर हे परफेक्टली बॅटर तयार झालं आहे असं समजायचं. तर आता मी गॅसची फ्लेम ऑफ केली आहे आणि याला लगेच काढून घेतलं आहे. खूप जास्त ओव्हरकुक पण झालं नाही पाहिजे. सो एका प्लॅटफॉर्मवरती थोडंसं तूप लावून हे बॅटर काढून घ्यायचं आहे. नेक्स्ट आता यामध्ये आपल्याला जो फ्लेवर द्यायचा आहे, विलायची म्हणा, जायफळ म्हणा, किंवा तुम्हाला कोणताही आवडत असेल, केशर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. सो मी थोडंसं जायफळ यामध्ये खिसून घेतलं आहे आणि हे छानसं आता मळून घ्यायचं आहे. अगदी 1 ते 2 मिनटामध्ये ह्याला छानसं असं टेक्स्चर देऊन घ्यायचं. याचा छान असा गोळा तयार झाला आहे, तुम्ही पाहू शकाल. अगदी इन्स्टंट आणि कोणतीही मेहनत न घेता पटकन आपला खवा तयार झालेला आहे. तर याचे आता पटापट आपण रोल करून घेऊया. तर सर्व बाजूंनी मी हे प्लेन करून घेते. तुम्ही जर ही रेसिपी दिवाळीमध्ये बनवली तर सर्वांना ही नक्कीच आवडेल. नक्कीच ट्राय करून पहा. यामध्ये मी फक्त वरतून डेकोरेशनसाठी केशरचे पत्ते ॲड करून पुन्हा याला लाटून घेतलं आहे, अगदी अल्लाद हाताने. आता याला आपण जसं हवं आहे तसं टेक्स्चर किंवा शेप देऊ शकता. कोणी गोल बनवू शकतं, तुम्ही याचे पेढेही बनवू शकता. माझ्याकडे छोटे छोटे बाउल होते, सो मी याला शेप दिला आहे. सो तुम्ही तुमच्या आवडीच्या प्रमाणे याला शेप देऊ शकता. तर सर्व शेप देऊन झाल्यानंतर तुम्ही पाहू शकाल खूप छान असा टेक्स्चर आला आहे आणि खूप चवीला छान लागतात. तुम्ही जर ही रेसिपी दिवाळीला बनवली तर आय एम शुअर तुमचे सगळे फॅन होतील. सर्वांना फार आवडेल. अगदी कमी गोड लागते आणि जशी आपण मिठाईवाल्याकडून घेतो त्याच पद्धतीने ही इन्स्टंट बर्फी तयार होते. अगदी मेहनत कमी लागते आणि सो तुम्ही बघू शकाल मस्त अशी बर्फी किंवा पेढे तयार झाले. चवीला अप्रतिम लागतात. नक्की ट्राय करा. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा.
आता पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, मजेत राहा. बाय.